नमस्कार, मेजवानी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट अशी ॲपल बर्फी। ॲपल बर्फी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 2 मध्यम आकाराचे ॲपल, 1 वाटी साखर, 1-1.5 चमचा तूप, बदाम आणि पिस्त्याचे काप, 2 छोट्या वाट्या खोबरं आणि वेलदोड्याची पावडर। सुरुवातीला सफरचंदाचे साल काढून घ्या। हे सफरचंद स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतलेले आहे आणि मगच त्यावरचे साल काढायचे आहे। अशाच पद्धतीने दुसऱ्याही सफरचंदाचे साल संपूर्ण काढून घ्यायचे आहे। संपूर्ण सफरचंद सोलून झाल्यानंतर ते या पद्धतीने छोट्या आकारात कापून घ्या आणि हा बी असलेला भाग साईडला टाकून द्या। अशाच पद्धतीने सफरचंदाचे बारीक काप करून घ्यायचे आहे। हे बघा, आपले सफरचंदाचे काप कापून तयार आहे। आता कढईमध्ये 1-1.5 चमचा तूप टाकून घ्यायचे आहे। तूप संपूर्ण वितळल्यानंतर यामध्ये खोबऱ्याचा कीस टाकायचा आहे। त्यानंतर सफरचंदाचे काप टाकून घ्यायचे आहे। हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। यानंतर यामध्ये 1 वाटी साखर टाकायची आहे। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता। गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे। 15-20 मिनिटं हे छान परतवून घ्यायचं आहे। म्हणजेच साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे। यामध्ये आपण मावा किंवा मिल्क पावडर काहीच टाकलेलं नाही, तरीसुद्धा ही बर्फी खूप छान लागते। मिश्रण शिजवत असताना एकसारखं परतवत राहा। साखरेचं पाणी होतं, साखरेचं पाणी कोरडं होईपर्यंत एकसारखं परतवत राहा। 15 ते 20 मिनिटे मिश्रण एकदम कोरडं होतं आणि कढईमध्ये ते चिटकत नाही। आता यामध्ये वेलची पावडर टाका आणि मिक्स करा। एका डिशला तूप लावून घ्या आणि हे मिश्रण गरम असतानाच डिशमध्ये टाका। 1 चमचा घेऊन त्याला तूप लावून ते मिश्रण एकसारखं दाबून घ्या। हे मिश्रण गरम असल्यामुळे एका चमच्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्या चमच्याने मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचं आहे। मिश्रण पसरवत असताना त्याचा जाड थर राहू द्यायचा आहे। हे मिश्रण व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर यावरती बदाम पिस्ते टाकून चमच्याने दाबून घ्या आणि थोडा वेळ थंड होऊ द्या। 1-1.5 तास फ्रीजमध्ये ठेवा। थंड झाल्यानंतर बर्फी कापून घ्या। बर्फी कापण्याआधी सुरीला थोडंसं तूप लावून घ्या। बर्फी हव्या त्या आकारात तुम्ही कापून घ्या। सर्व बर्फी कापून तयार आहे। बर्फीच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घ्या। हे बघा, ॲपल बर्फी तयार आहे। लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही सोप्या पद्धतीने केलेली बर्फी नक्की करून बघा आणि खाऊन बघा। खूप छान चविष्ट लागते। व्हिडिओ आवडला असेल तर मेजवानी मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।